न्यू गोल्डन बेकरी. बेकरी पदार्थ व केक मिळण्यासाठी कणकवलीतील सगळ्यात उत्तम ठिकाण. कणकवलीकरांच्या सेवेतील 40 वर्ष. ग्राहकांचे समाधान व सेवा हेच आमचे ध्येय. आमची वैशिष्ट्ये: सर्व प्रकारचे केक, ब्रेड अँड खारी, पेस्ट्री, फरसाण, विविध प्रकारचे पेढे, जिलेबी, क्रीम पेस्ट. आमचा पत्ता: जुने पोस्ट ऑफिस समोर, आचरा रोड, कणकवली. श्रद्धा, काय हो, काय झालं? असे उदास का? काही नाही. काही नाही कसं? नक्कीच काहीतरी झालंय. अहो, रडताय काय? काय झालं? कुणी काही बोललं का? सांगा ना. सोमवारपासून आम्ही सगळे एसटीचे कर्मचारी संपावर जाणार आहोत. काय? अहो, तुम्ही तर बोललेला ह्या महिन्याचा पगार मिळणार आहे म्हणून. आणि आपण मुंबईला जाणार होतो ना ताईकडे. अगं, इथे माझं काय होतंय हे समजतंय का तुला? गाड्या बंद म्हणजे आमचे पगार होणार नाहीत. आणि इतके दिवस घरी बसून करायचं काय आम्ही? आणि गाड्या बंद झाल्यामुळे लोकांचे पण हाल होणार आहेत ग. वा, तुम्हाला अजून लोकांचंच पडलंय. मी आणि मेघा किती खुश होतो दिवाळीची सुट्टी मिळणार म्हणून. म्हटलं दिवाळीचे 4 दिवस सुखात घालू आणि मुंबईला जाऊ ताईकडे. कुठलं काय, हा माणूस तर आता भली मोठी सुट्टी घेऊन घरीच बसलाय. अगं, आता मी काय करू? मी एक साधा ड्रायव्हर आहे ग. आता ते सरकार काय निर्णय घेईल याचीच वाट पाहतोय बस. सरकार? अहो, ती सरकारी कर्मचाऱ्यांसाठी करेल काहीतरी. तुम्ही कोण आहात? माझं नशीबच फुटकं. काय म्हणून तुमच्या बरोबर प्रेम केलं आणि संसार केला काय माहिती. पप्पा, सतीश काकांच्या दुकानात ना खूप मस्त कंदील आले. आपण त्याच्यातलं ना सगळ्यात मोठं कंदील घेऊया. हो तर अगदीच. आता मला सांगा त्या कंदिलाच्या जाग्यावर. घेऊया बया. जा, खेळ जा. घ्या, गिळा. विशाल, मिलिंद, काय म्हणतोस? ते मोठं कंदील कसं दिलं? 800 रुपये.
हां देव नाही नको, सहज विचारलं. जा जा सावकाश जा. काय मेलो इलो हा. किशाची झाली या कमान आणि घ्यायचा याला इमान. काय रे एवढा उदास का बसलास? काय सांगू भावा, संपाचं काय कळेनासं झालंय. त्यात बायको पण काल खूप बडबडली. मुंबईला नेतो म्हटलेलं, वाटलेलं ह्या महिन्यात तरी पगार होईल. कसलं काय रे. त्यात मुलीला शब्द दिलाय, दारात सर्वात मोठा कंदील लावायचा. कंदील घ्यायलाही गेलो, 800 रुपये किंमत होती. खिशात फक्त 1000 रुपये उरले आहेत रे. शिवाय इतरही खर्च आहेत. कुठून आणायचा पैसा? अरे मी तरी तुला काय वेगळं सांगू, माझे काय हाल वेगळे नाहीत. पण आता संपाशिवाय पर्याय नाही रे. त्याच्याशिवाय सरकारला जाग नाही ना. आणि राहिली गोष्ट पैशांची, टेन्शन घेऊ नको, कुठून तरी येणार पैसा. मी जरा हलकावून येतो. कलेक्शन आहे आजचं, बॅगेवर लक्ष ठेव. पैसा येणार म्हणे. अरे कुठून येणार पैसा? पप्पा पप्पा तुम्ही कंदील नाही आणलं? नाही बाळ, पप्पांकडे पैसे नाही आहेत ना. आपण पुढच्या वर्षी ना मोठं कंदील लावूया. नाही, मला आत्ताच्या आत्ता कंदील हवं म्हणजे हवं. बाळा ऐक ना माझं. मला आत्ताच्या आत्ता कंदील हवं म्हणजे हवं. बाळा सांगितलं ना पुढच्या वर्षी घेऊया. घरात जाणे अभ्यास कर जा. तिला ओरडून काय होणार आहे? आणि काय चुकीचं मागती होती? दिवाळी नको करायला? कशी करणार? आता आयुष्यातच दिवाळं निघालंय. जेवायला वाट. हो, आता गिळा आणि झोपा आरामात. राहुल्या, काय लाईफ झाली आहे रे आपली. बायको इज्जत देत नाही, पुरीचे हट्ट पुरवायची लायकी नाही रे आपली. 15 दिवस झाले आंदोलनाला, सरकार पण दखल घेत नाही आपली. राहुल्या, दारू प्यायला पैसे कुठून आणले रे? दादा दिला. माझा दादा माझी सगळी जमीन विकून मुंबईला जाऊन लपून बसलाय.
राहुल्या, आपल्याला न्याय कधी मिळणार आहे रे? पेक संपव, मी हलकावून येतो, दुसरा पेक बनव. नको, आणि घरी पण जायचं. ए रावल्या, निघायचं काय? जाऊ दे. बोला तिकीट, बोला तिकीट, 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 बोला तिकीट, तिकीट, तिकीट. हा ताई, कुठलं? ओसरगाव. हम बने तुम बने एक दूजे के लिए. आजी तुका खायचं तिकीट देव. कसा हाल? काय? 8 रुपये कमी असा दे. माझ्या आवशी झाली. मी भरते. हमें और जीने की चाहत न होती, अगर तुम न होते तो हम भी न होते. चला, लास्ट स्टॉप, लास्ट स्टॉप, लास्ट स्टॉप. ओरस लास्ट स्टॉप. चला, उतरा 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 उतरा. ओरसीला ओ मायबाप सरकार, आम्ही आलोय. जरा लक्ष द्या आमच्याकडे. आमचा पगार कधी देणार आहात? आम्ही पण खाकी घालतो. आम्हाला पण सरकारी नोकरीत घ्या ना. सांभावत मुलीला कंदील घ्यायची लायकी नाही राहिली आमची. लाज वाटते, लाज. भावाकडून पैसे घेऊन दारू प्यायला. निदान आमच्या लाल परीची तरी काळजी घ्यावं. एसटीच्या खिडक्यांपासून खिशातल्या अडक्यापर्यंत सगळं खडखडून वाजतंय. एसटीच्या सीट पासून ते ढुंगणापर्यंत सगळी सीटची सुद्धा निघाली आहे. तो या बसा आमच्या सीटवर. बघा कसं वाटतंय तुम्हाला. या बसा ना. वस्तीला गेलो, याला गाडीतच झोपावं लागतं. मच्छरी साल्या गाडीत घुसून सगळी मस्ती जिरवून टाकतात. हो, जिरवून, विदाउट तिकीट. पैसे नाही म्हणून आम्ही शिळी भाकरी खाऊन राहतो. आम्हाला पण तुम्ही शिळ समजायला लागलाय का? रावल्या, त्या दिवशी तू म्हणत होतास ना, पैसे भेटणार, पैसे भेटणार. त्या दिवशी मी तुझ्या तिकीट कलेक्शनचे पैसे चोरणार होतो. पण चायला आजपर्यंत या लालपुरीने आपल्याला सांभाळलं. माझ्या घरातल्या छोट्या परीसाठी या लालपुरीला कसं धोका देऊ रे, कसं धोका देऊ. धोका तर आपल्या बरोबर झालाय रे. कधी जाग येणार या सरकारला, कधी जाग येणार. जाग येईल जाग रे. राहुल्या,
आता निघूया, झोपूया जाऊन घरी. उद्या आंदोलनाला जायला पाहिजे रे. एक गंगोली, एक गंगोली, एक गंगोली, एक गंगोली. अनाथ ढोसून दारू प्यायला पैसे कुठून येतात तू तुमच्याकडे? ते राव, एक शब्द बोलू नका. मुंबईला जायचं गेलं खड्ड्यात, ती दिवाळी पण गेली खड्ड्यात. आणि असे संप वाढवत राहिला ना तर ती एसटी सुद्धा जळलं मेलं माझं नशीबच फुटकं. आई म्हणत होती या माणसाबरोबर लग्न करू नको करू नको, पण नाही, मीच केलं ना हट्टाने. आता भोगते कर्माची फळं. उद्याच निघून जाते मी माझ्या आईकडे. बैठक निघ इथून. कुणाचीच गरज नाहीये मला. आम्ही एकटे लढणार आणि एकटे जिंकणार. एसटी वाले आहोत आम्ही, एसटी वाले. श्रद्धा, मला माफ कर. प्रिय श्रद्धा, काल मी तुला बडबडलो, तुला ओरडलो, त्याबद्दल माफ कर. दारू राहुलने भावाकडून पैसे घेऊन पाजलेली. बरोबर बोललीस तू. तुझं नशीबच फुटकं आहे जे माझ्याशी लग्न झालं. मी तुला सुखात कधी ठेवूच शकलो नाही. तुला मुंबईला नेऊ नाही शकलो. तरी पण तू इतकी वर्ष माझ्यासोबत संसार केलास. पण माझा आणि एक संसार होता, तो म्हणजे माझ्या लाल परीसोबत. आमचं पूर्ण आयुष्य आम्ही तिची सेवा केली आणि बदल्यात आम्हाला आणि तिला काहीच मिळालं नाही. बस आता सहन होत नाही. मेघासाठी मी साधं 800 रुपयाचं कंदील नाही घेऊ शकलो. ही दिवाळी अशीच गेली. पण यापुढे असं नाही होणार. पुढची प्रत्येक दिवाळी माझ्या सगळ्या कर्मचारी मित्रांना सुखात जाणार. दारात कंदील लटकवायला नाही जमलं म्हणून मी स्वतः लटकतोय. सरकारचे डोळे उघडायला मी माझे डोळे बंद करतोय. स्वतःची आणि मेघाची काळजी घे. मला माफ कर. मी कायम तुमच्या दोघांवर आणि लाल परीवर प्रेम करत राहीन. तुमचाच मिलिंद. ऐकलात का? काय ग? काय झालं? काय वाईट स्वप्न पडलं का? मला नाही जायचं मुंबईला वगैरे. नको ती दिवाळी. पण तुम्ही जीवाचं बरं वाईट करून देऊ नका. अगं वेडी आहेस का तू? हा संप आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय.
आमच्या लालपरीने आमची कधी साथ सोडली नाही तर आम्ही तिची साथ का सोडू? आम्ही मोडू पण वाकणार नाही. उद्यापासून मी पण येईन तुमच्या सोबत संपावर. ठीक आहे. अगं मेघा कुठे आहे? ती आतल्या खोलीत काहीतरी करत बसलीये. मेघा, ए मेघा. पप्पा हे मी बनवलं. एवढ्या रात्री कोण आलंय? समजत नाही. राहुल दादा गळपास लावलाय.